आज आपण बनवणार आहे सावजी चिकन मसाला। त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो चिकन, 4 चम्मच तेल, 2 कांदे मी तळून पेस्ट बनवून घेतली आहे, सांबार अद्रक लसणची पेस्ट, 3 चम्मच तिखट घेतला आहे, अर्धा चम्मच हळद, मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच चिकन मसाला आणि सांबार। गॅस पेटवू आपण। पंच 4 चम्मच तेल गरम झालं आहे। आपलं कांद्याची पेस्ट, आपले कांदे झाले आहे। अद्रक सांबारची पेस्ट, मसाला चांगला होऊ द्यायचा, तेल सुटेपर्यंत। असं चांगलं होऊ द्यायचं। मसाला झाला आहे। आपण तिखट घालू, हळद, तिखट, धनिया पावडर, चिकन मसाला, चवीनुसार मीठ, काळा मसाला, तिखट, मीठ चांगलं मसाल्यात होऊ द्यायचं। तेल सुटेपर्यंत मसाला चांगला होऊ द्यायचा। आता चिकन टाकूया आपण। चिकनला चांगलं मसाल्यात होऊ द्यायचं। मसाल्यामध्ये चिकनला मुरू द्यायचं चांगलं, 10 मिनटं। मसाल्यामध्ये झाले आपले चिकन, 10 मिनटं झाले आपले। आता पाणी टाकू। आपण आता चिकनमध्ये पाणी पुरवलं आहे। चिकन आता 15 मिनटं शिजू। आपला चिकन झाला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया। आपली भाजी तर्रीदार मसालेदार तयार आहे। आपला सावजी चिकन मसाला तयार आहे। ही रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा आणि शेअर करा.